नमस्ते. काय हे? बापरे, असे गावी नसतात. वाट लागली पुरता नको. कृष्णा बघा पाळलाय ना. दोरी कुठे आहे? अरे वा, खेचायचं नाही पुढे, हळूहळू हलवायचं. लांब दोरी आहे. लांब दोरी आहे. नमस्ते. आज आहे ना गोकुलाष्टमी आहे आणि गोकुलाष्टमीला आहे ना चपाती भाजी किंवा पुरी भाजी, शेकटाची भाजी असा नैवेद्य करतात आणि उपास सोडतात. आज आम्ही तसंच करणार आहे. आज चपात्या करते मी आणि ते आत्या आहे ना तुम्हाला शेकटाची भाजी गावच्या पद्धतीने करून दाखवते. आता तुम्ही शेकटाची भाजी बघा, मी तिकडे चपात्या करायला जाते. ओके, चल आते बनव. आणि शेकटाची भाजी अशी भाजी आहे जी फक्त ह्याच दिवशी खातात ना, अशी म्हणजे त्याला या दिवशी करतात, गोकुलाष्टमीला करतात, कृष्ण जयंतीला. आणि ती भाजी शिवाय तो उपास सुटत पण नाही. ती भाजी करायलाच पाहिजे असते. बरोबर. मी साफ करून घेतली आहे भाजी. त्याच्यानंतर मी स्वच्छ धुतली ती. धुतल्यानंतर मी ती कापली आहे आणि आता मी ती उकड अशी ठेवणार तिथे पाणी ओतून. ओके, किती मिनिटं उकडायची आपल्याला ती? 5 मिनिटात हे होईल. शिजवायला ठेवते, म्हणजे शिजवायला म्हणजे ते शिजवून घेते जरा. शिजवून घेतली ना की ते बाधत बिधत नाही. म्हणजे आपल्याला त्रास असतो ना. कोणाकोणाला शेकटाची भाजी चालत नाही, कोणाला वाताचा प्रॉब्लेम असतो. आपल्याला हे त्रास होत नाही. असं उकडून घेतल्यावर त्रास होत नाही. अरे वा. हा, म्हणून म्हटलं आतेला तू बनव. ही आपली भाजी आतेची झाली, चपाती भाजी झाली की कृष्णाची पूजा करेपर्यंत आतेचा डान्स बघायचा. बटाट्याची भाजी करते आहे, सुकी बटाट्याची भाजी. म्हणजे ते उपासाला आम्ही फक्त बटाट्याची भाजी आणि शेगलाची भाजी आणि चपातीच खातो. आम्ही दुसरं काय खात नाही उपास सोडताना 12च्या नंतर. तेल द्या. तेल इथे बघा. तेल इथे मम्मी बसलेली आहे. इथे मी चपात्या करते आणि अशा चपात्या करते ना तर त्या चपात्या 2 दिवस पण मऊ राहतील. अरे वा. आता मी अशी पुरी टाईप लाटून घेतली. असे सर्व लाटून घेतले. तेल लावायचं, त्याच्यावर थोडं पीठ बुरबुरवायचं आणि आता मी अशी घडी मारते बघा. घडीच्या चपात्या. हा, हे बघ. तोपर्यंत आपल्या बाळाला जरा झुलवूया. हे बघ, अशी घडी मारली ना परत हे असं फोल्ड करायचं. हे बघ, माशी लाटायची आणि लाटायची. आता तर काय झालं, तेल तापला. तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये मी राई टाकणारी. तुला माणसं किती बघतात, तुझी सर्व फॅन आहे. हो नाही, दिलू आमचे दिलू आणि इकडे काका बघा काय करतात, बसलेले आहेत. चला, तेल तापलं असेल ना तिकडे. का ते तेल तापलं ना. त्याच्यामध्ये मी आता मिरची टाकणारी. ती तडतडल्यानंतर मी कांदा टाकणार थोडा त्याच्यामध्ये. नंतर कढीपत्ता. आता कांदा लाल करायचा आपल्याला. थोडा वेळ, जास्त नाही. मग मी आता तुला जादू दाखव. जादू बघा, कॅमेरा स्वतःहून चालत जाणार. स्वतःहून चालेल. असं गेला तर कॅमेराला असं ढकलायचं आणि ढकलत पाठी जाणार कॅमेरा. अरे वा, मस्त कॅमेरा चालतो, माणसाची गरज नाही. गाणं पण झालं आमच्या दिलूला बघून. गो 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 गोविंदा.
दिल बघते हत्तीला बस गो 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 गोविंदा भाजी करपली म्युझिक लागला की असंच होतं आता त्याच्यामध्ये मी बटाटी टाकणार आहे ही. नंतर थोडी त्याच्यामध्ये हळद मारणार टाकणार म्हणजे अशी. मम्मी रेसिपी बनवणारे पण आणि शूट करणारे पण नाचायला जातो लगेच गाणं चालू झाल्यावर ते आता भाजी करता करता पण आते नाचेल. हा भरवसा नाही आतेचा. मग काय गाणी पाहिजे फक्त हा. म्हणजे कसं दरवाजा उघडला की गाण्याचा आवाज येतो ना इकडे आवाज येतो, हा. थोडा खोबरं टाकणार आहे त्याच्यामध्ये. मारा मारा खोबरं पण मारा ही गोडी भाजी हा गोडी भाजी आम्ही उपासाला हीच खातो. दुसरं काही खात नाही. शेंगलाची भाजी आता ही पण भाजी उकडलेली आहे. गॅस बंद करते मी आता. ती थंड झाल्यानंतर मी ती कांद्यावरती परतणार. कांद्यावरती ना हा, कांद्यावर. आता त्याच्यात मीठ हा, याच्यात मीठ टाकणार. कशातलं मीठ हा आपला सोल. ही भाजी आता माझी झालेली आहे. ह्याच्यावरती मी आता कोथिंबीर मारणार आणि आता उतरणार खाली. अरे वा आणि ती आपली शेकटाची भाजी ती आता घालणार आता पिलून. आता ते झालं आता थंड होणं चांगली ठीक आहे. आता ओतून घेणार ह्याच्यामध्ये थंड करणार आणि ती मग पिलून मी घालणार कांद्यावर. आज कोथिंबीरचा कलर आणि तुमच्या साडीचा कलर सेम सेम आणि त्या मम्मीची चपात्या चालू आहेत ना हा आतेला असे चपाते पाहिजे मुंबईचे चपाते. आजीला आवडले माहिती आहे ना माझी चपाते तसे. आत्याला वाटलं मी चपात्या करते. गोविंदा आला रे आला बाई नाचवा दिला चावले तुम्हाला तुम्ही कशी खेळता त्यावर खेळा जरा ही भाजी आता माझी सुकी बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता मी शेंगलाची भाजी घालणार. त्याच्यामध्ये आता तेल ओतणार तव्यामध्ये. तेल ओतल्यावर कांदा घेणार तडतडून. कसा तडतडून हा तिथे चपात्या त्याने चपात्या करते. ते मला चपाते वहिनीचे फार आवडले. म्हणजे छान असतात अगदी. म्हणजे दुसऱ्या दिवशी राहिलेत तरी पण कापसासारखे नरम नरम असतात. ते मला आवडले म्हणून मी बोलली वहिनीला ती चपाती आज माझा करून घालते. माझा उपास आहे. चला आता मी काहीतरी बोलतो तुम्ही त्याच्या पुढे बोलायचा बोलू का बोल. हत्ती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. अरे वा परत हत्ती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. हत्ती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. अरे वा
बोल बजरंग, बली की जय, अरे बोल बजरंग. बली की जय. टक्के मकम टक्के मकम टक्के मकम टक्के मकम गोविंद रे गोपाला बा. माझी परत चालू लागेल इकडे. इथे तो गाणं म्हणायची मोठी इकडे गाणं चालू होतं. एक राहिला साखरपुड्याच्या दिवशी ना, खरं सांगू आमचे माणसं खूप हौशी आहे नाचायला, खूप म्हणजे खूप हौशी आहे. खूपच. पण ते कसं झालं त्या दिवशी म्हणजे आम्ही बिझी राहिलो सर्व, निघेपर्यंत बिझी होतो. ना तर खरं आता तर ठरवलं आता जे काय फंक्शन असेल ना डीजे वाल्याला एकत्र घेऊन जाणार आहे मी सोबत. आता मी ही भाजी ही उकडवून घेतली आहे. आता मी ती पिलून तव्यात मध्ये टाकणार. त्यानंतर आता बघा अशी बघा हा म्हणजे अशी पिलायची ना पूर्ण भाजी ती. पिलायची उकडवून घेऊन. मग मी आपल्या टाकल्याची भाजी पण एक माहिती तू अशी केली होतीस होय होय है ना. होय. आणि दिलो पण आली नाचायला. दिलूला आता बाहेर गडबड वाटते आहे हो म्हणून ती. होय माझी माऊ, होय माझी माऊ, ये कुठे झाली सू करायला चालली जा. आमच्या दिलूला मी त्रास नाही देत, आमच्या दिलू शहाणी दिलो आहे ना. जावा जा सुकर जा. माझा इकडे जागा आहे बघ एवढी जागा आहे. जा सुकर जा. जय जा सुकर. नाही नंतर सुसू नाही झाली असेल तिला. सूज झाली ती अशी नाही येणार. जावा बाहेर गडबड पण चालू आहे ना. ही लाईट लावली इकडे ये. ही लाईट लावली ये बाबू. जा सुकर जा. अशी कांद्यात परतवायची ना भाजी. त्याच्यामध्ये खोबरं टाकायचा. थोडं मीठ मारायचं. मीठ मारायचं, मीठ टाकायचं नाही त्याच्यामध्ये. दिल घाबरते काय. जा दिल आतमध्ये. आता कॅमेरामॅन इकडे या. आता इथे चपाती चालू आहे आणि इथे भाजी चालू आहे. कुठे मारू? हा बरोबर मारता तुम्ही. आता काकाने कॅमेरा पकडलेला जरा इकडे. आता आपण आपल्या कृष्णाचं जरा फोटोशूट घेऊया. आपण सर्वांचे फोटोशूट घेतोच ना. आपण कृष्णाचे फोटोशूट घेऊया. कुठे दाखवूया बाई? इकडे दाखवा. मी दिसतोय का? हा दिसतंय. हा बरोबर पकडलाय. व्हेरी गुड. काका पण व्यवस्थित पकडतात. स्माइल. वा छान आला. तुमच्या काकाने कॅमेरा पकडला होता बघा. काका कसे बसले. भाई गाणं बोला ना. भाई बोल बजरंग. कुठे गेले बोला. इकडे येतोय बघा आवाज. काय ते बोल बजरंग. बली की जय. दिलू पण आले. दिलू चल इकडे. ते कसलं गाणं आहे? खिडकीतल्या ताई असं वाकू नका. 2 पैसे देतो मला भिजवून टाका. काय विसरू नका. असं आहे का? वेगळाच आहे. माझी लिरिक्स जरा वेगळेच असतात माझे. ते राहू द्या जरा. पप्पूची गाणी उलटीच असतात. पण काय झालं माणूस नाचला ना माझ झाला. हा ना ते नाचली नाही. म्हणजे भाजी बघ किती मस्त छान झाली आहे. दिलू आली पाया पडायला. दिलू आली पहिली पाया पडायला. पाया पडली दिलू. आता इथे आपली भाजी, ही आपली बटाट्याची गोड भाजी, पिवळी भाजी आणि इथे शेपटाची भाजी. आपली भाजी बघा मस्त झाली आहे. शेपटाची भाजी किती वेळ अशी झाकून ठेवली? नाही आता झाल्यावरती झाकण मारलंय. झाल्यावरती का? झाल्यावरती झाकण मारलं आणि गॅस बंद किती केला. वेळ लागते याला म्हणजे बनायला? 5 मिनिटं पण नाही लागत कारण ती पहिली शिजलेली असते. कांदा फ्राय केला ना म्हणजे की त्याच्यामध्ये ती टाकून ढवळायची. सगळं टाकायचं, जरा ढवळायची 2 मिनिटं, मग झाली ना. हा. माशी आपली आज आहे चपाती भाजी आणि काय ते तुम्हाला दाखवूया. आता आणि आपल्याला हे उपवासाला आहे ना, ह्या गोकुलाष्टमीच्या उपवासाला चपाती भाजी किंवा पुरी भाजी हे अशा भाज्या आणि हे चपात्या. या चपात्याच्या ठिकाणी पुरी. कोणी केलं तर आपलं असलं तर श्रीखंड हे गावाला पहिलं असायचं पण उपास सोडताना. हा आता पूजा करायची आपल्याला. हे बायचोला आता म्युझिक नाही तर म्युझिक मी देतोय जरा. आम्ही इकडे काय करतो हे एक्सप्लेन कर त्यांना. काय करतो इकडे? आता कृष्णाला आंघोळ घालायचा कार्यक्रम चाललेला आहे. बघ इकडे कृष्णाची आम्ही घेतलेली छोटी मूर्ती मूर्ती आहे त्याला कृष्णाची. असं दही आणि ह्याच्यानी
करतो आता बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा दही दूध टाकतोय. अरे वा, चांगला पुसायचा. जरा मला हात लावा सर्वांनी, म्हणजे सर्वांचा हात लागेल. आपल्या सर्व सबस्क्रायबांचा हात पण लागू दे जरा. कृष्णाला दूध. अरे पडली, असं पडतं पण बाल. छोटा आहे ना. हां, एक कृष्णाचा फेमस गाणं तुम्हाला येतं सर्वांना. ताईचा पण फेवरेट गाणं आहे तो. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. आता हे आपण आंघोळ घातलेली आहे ना, हे आपलं पंचामृत झालं. हे आपण एका कपामध्ये घ्यायचं, पेल्यामध्ये, वाटीमध्ये, आणि त्याच्यात साखर टाकायची. आणि आपण सर्वांनी पंचामृत म्हणून घ्यायचं. साखर टाकून मग पियायचं. पियाचं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. एक कॉमन प्रार्थना तुमच्या सर्वांतर्फे मी करतो देवाकडे, की एक कॉमन जो प्रॉब्लेम आणि आजार आहे जे आता सध्या दिसतंय, कोरोना, हे सर्व आजार पण लवकर जाऊ द्या. लवकर म्हणजे लवकरच गेला पाहिजे. आणि पूर्वी जसं होतं एकदम शांत आणि चांगला, तसं वातावरण होऊ द्या परत. हीच विष आता. ह्याच्या पुढे कोणतीच मोठी विष नसेल ना. नाही, हीच असते. आणि सर्वांना सुखात, शांती, समृद्धीत आणि हसत खेळत राहू द्या. आणि आता झुलवा. अरे वा, म्हणजे बाळाला कसं झोळवतात तसं. येतं गाणं, बोला बोला, येतं ते गाणं. कृष्ण आणि तुळशी है ना. पाळण्यामागची स्टोरी. हा पाळणा कसा आम्ही आणला. कसं आणलं. मी पहिली आजारी होती ना, हम्म. तर मला आहे ना वरती उठता येत नाही होतं. एवढी मी आजारी, म्हणजे अशक्त झाली होती. मला उठून बसायला नाही यायचं. तर गोकुलाष्टमी 8 दिवसावर होती. तर मी सहज म्हटलं माझा दरवर्षी उपास नसतो कधी, म्हणजे पहिला होता, आजारी पडल्यावर 1 वर्ष नाही केला होता. मग मी म्हटलं मी जर चांगली उठून बसली ना, तर मी परत गोकुलाष्टमीचा उपवास कडक करेन. आणि ताई पटकन बोलली काय, मग आपण कृष्णाला पाळण्यात घालूया. अरे वा. हा, मग तेव्हा मी बरी झाले. आणि त्या दिवशी उपवास पकडला. ताईन कुठून पाळणा आणला शोधून माहितीये का, दादरवरून का ठाण्यावरून. हा, ताई तेव्हा क्लासला जायची मुलुंडला. बघा, असं वाटतं की तो देव पण स्माइल करतोय तिकडे. तिकडे बघ, असं मुलुंडवरून आणला वाटतं स्माइल करतोय पाळणा. ना. आणि मी त्यापासून मी बरी होत गेली. हा, आणि मग मी माझा उपवास करत राहिले. म्हणजे तुम्ही पण काहीतरी बाप्पाला सांगायचं, तुमच्या मनात काही इच्छा असेल ती पूर्ण होते. मग खरं हा, आहे. आणि उपवास पकडायचा. आमची तर सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. पूर्ण झालेली आहेत. आणि मस्त जे आमची इच्छा होती ती आमची पूर्ण झालेली आहे. आता काय देवाजवळ काय मागायची, एकच इच्छा की ही सगळी बिमारी आली ती जाऊ दे. आमची सर्व इच्छा पूर्ण केल्याबद्दल थँक्यू, एकदम मोठा थँक्यू है ना. आता फक्त ही एक इच्छा पूर्ण करा. आता इथे नैवेद्यासाठी काय, बटाट्याची गोडी भाजी, चपाती, श्रीखंड आणि आपली शेकटाची भाजी. हे आपलं नैवेद्य. आणि याच्यावरच आपण उपास सोडायचा. हे म्हणजे ज्यांचा उपास आहे त्या माणसाने हे खाऊन उपास सोडायचा. हे खाऊन उपास सोडायचा. तसं डाल भात पण वेगळं आहे आपल्याकडे. पण डाल भात नाही खात माणसं. हे यांनीच उपास सोडायचा. आजचा उपास यांनीच सोडायचा. म्हणजे हे जेवून झोपायचं. हा. आणि हा आपला सुंठीचा प्रसाद. सुंठीच्या प्रसाद सुंठ आणि साखर ना. सुंठ आणि साखर मिक्स करायची. आता सर्वांतर्फे मी प्रसाद घेतो. आपल्याला प्रसाद खाऊया आपल्या पूजेचा. आज गोकुलाष्टमीचा, आज कृष्ण जयंती. आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आतेचा कसा डान्स झालाय ना त्याच्यावर तुम्ही कमेंट करा आणि घंटी वाजवा. बाय बाय आणि थँक्यू.